जंगलामध्ये पाणी पायाखाली तुडवत तो एक एक पाऊल पुढे टाकत होता. जंगलामध्ये घुमणारे घुबडाचे गुदकार आणि वेगवेगळ्या श्वापदांचे आवाज त्याला कानावर पडत होते. तो सावधानीने एक एक पाऊल पुढे टाकत चालला होता. मध्यरात्रीची वेळ होती. रातकिड्यांचे किर्र किर्र असे आवाज त्याच्या कानामध्ये घुमत होते. तो खूप घाबरलेला होता. शेवटी तो जंगलाच्या शेवटच्या कोपऱ्याला पोहोचला. जंगलातून बाहेर पडताच थोडा पुढे चालून त्याला समोर तो वाडा दिसला. हो, तोच वाडा. त्या वाड्याचे दार अगदी सहजपणे उघडले गेले. हिम्मत करून तो त्या वाड्याच्या आत शिरला. आत गेल्यानंतर पडवीमध्ये त्याला एक झोपाळा दिसला. त्या झोपाळ्याकडे पाहतच तो विचार करू लागला. तेवढ्यात 2 सुळ्यासारखे दात त्याच्या मानेत रुतले आणि तो जोरात किंकाळला. स्वप्न होतं तरी. आजही नेहमीप्रमाणे त्याला बरोबर रात्री 3 वाजता हेच स्वप्न पडलं होतं. जेव्हापासून त्याला कळायला लागलं होतं तेव्हापासून साधारण रोजच त्याला हे स्वप्न पडायचं. परंतु या स्वप्नाचं रहस्य त्याला काही करता उलगडत नव्हतं. जरी रात्रीचे 3 वाजले होते तरी आता मोडलेली झोप पुन्हा लागणे अशक्य होते. त्यामुळे घड्याळीचे टिक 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 आवाज करणारे काटे तो ऐकत होता. आणि सकाळ कधी होईल याचीच तो वाट पाहत होता. सकाळचे 6 वाजले. सूर्याची कोवळी किरणे घरामध्ये पडायला सुरुवात झाली. तसा तो खडबडून जागा झाला. उठून त्याने आवरायला सुरुवात केली. ट्रॅव्हल एजन्सीच्या ऑफिसमध्ये तो अकाउंटंट म्हणून काम करायचा. त्याचे वय 25 वर्ष होते. आई आणि वडील दोघांचाही अपघातामध्ये आघाती मृत्यू झाला होता. त्यामुळे तो पूर्णपणे एकटा होता. त्याच्याच ऑफिसमध्ये काम करणाऱ्या प्रिया नावाच्या एका मुलीसोबत त्याचं अफेअर होतं. परंतु प्रियाच्या घरी त्यांचे लग्न मान्य नव्हते. त्यामुळे घरच्यांना मनवायचे ते खूप प्रयत्न करत होते. परंतु अद्याप त्यांना त्यात काही यश मिळाले नव्हते. त्याने ऑफिसमध्ये प्रवेश केला तशी प्रिया गालातल्या गालात हसून त्याला बोलली, "आलास? उशीर केलास आज ऑफिसला यायला?" त्यावर तो काहीही उत्तर न देता फक्त एवढंच म्हणाला. "काय झालंय? तब्येत बरी नाही का?" प्रियाने विचारले. "नाही ग, नेहमीच तेच स्वप्न. आज पुन्हा." "कसलं स्वप्न पडतंय तुला? तू सुमारे 8 वर्षाचा असल्यापासून ऐकते की तुला हे स्वप्न पडतं." "हो यार, खरंच." खरं पाहायचं झालं तर प्रिया त्याची बालपणीची मैत्रीण. सोबत राहता यावं म्हणूनच त्यांनी हे ऑफिस जॉईन केलं होतं. प्रियासोबत संवाद साधून तो आपल्या टेबलवर जाऊन बसला. तेवढ्यात त्यांचे एक ग्राहक तिथे येऊन तिथल्या सेल्स ऑफिसरसोबत भांडणं करू लागले. वाद एवढा वाढला की शिव्यागाळापर्यंत पोहोचला. मग शेवटी हा आपल्या जागेवरून उठला आणि तिथे जात त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करू लागला. जो व्यक्ती यांच्या सेल्स ऑफिसरसोबत भांडण करत होता त्याला त्यांनी सर्व गोष्टी विचारल्या. त्यानुसार त्याला समजले की ज्या ठिकाणची ट्रिप तो व्यक्ती म्हणत आहे तिथे जायला यांची कंपनी नकार देत होती. परंतु त्या व्यक्तीला तिथे जाणे गरजेचे होते कारण त्याच्या मुलीचे लग्न होते आणि त्यांना सर्वांना तिथे हजर राहायचे होते. परंतु श्रीमंत परिवार असल्यामुळे त्यांना बसने वगैरे तिथे जायची इच्छा नव्हती आणि ट्रॅव्हल ऑफिसमध्ये त्यासाठीच तो व्यक्ती आलेला होता. त्यावर हा बोलला, "सर, तुम्ही बोलताय ते बरोबर आहे. तुम्हाला तिथे जायचं आहे. मी समजू शकतो तुमची अडचण आहे. परंतु आमची कंपनी त्या ठिकाणी ट्रॅव्हल प्रोव्हाइड करत नाही." "तुम्ही कोण आहात?" तो व्यक्ती जरा रागातच म्हणाला. "सर, मी अकाउंटंट आहे इथला." "अच्छा, अकाउंटंट आहात. साहेब, तुम्ही ह्या सर्वांपेक्षा तरी थोडे वेगळे दिसता आणि समजूतदार पण. काहीतरी करता येईल, काहीतरी करू शकता, कारण तिथे जाणं आम्हाला खूप गरजेचं आहे आणि बसने वगैरे यायला आमचे कुठलेच रिलेटिव्ह तयार नाही आहेत. त्यामुळे आम्ही तुम्हाला विनंती करतो, कृपया करून तुमच्या मॅनेजरसोबत बोलून काहीतरी अरेंज करू शकता का?"
त्यावर तो ठीक आहे, मी प्रयत्न करतो एवढंच म्हणाला आणि तो मॅनेजरच्या कॅबिनमध्ये निघून गेला. तो व्यक्ती थोडा शांत झाला आणि तो वेटिंग एरियामध्ये वाट पाहू लागला. नॉक. मे आय कम इन सर? त्याने विचारले. आतमध्ये बसलेले त्याचे बॉस म्हणाले, हो हो या. त्यावर याने बाहेर घडलेला सर्व प्रकार बॉसला सांगितला. थोडा विचार करत त्याचे बॉस म्हणाले, ठीक आहे, एक्सेप्शनल केस आहे, पण चालेल, आपण ट्राय करूया. त्यांनी कुठेतरी फोन लावला आणि त्याबद्दल विचारणा केली. तसे त्यांना समोरून प्रतिसाद आला. ठीक आहे, चालेल, तुम्ही ट्रिप अरेंज करू शकता. त्यावर बॉसचा आणि याचा दोघांचाही चेहरा खोलला. त्यांनी बाहेर जाऊन त्या व्यक्तीला सांगितले, ठीक आहे सर, चालेल, फक्त एकदा मला लोकेशनचे फोटो दाखवा, त्यानुसार मग आम्हाला ठरवायला. त्यावर त्या व्यक्तीने जिथे लग्न होते त्या लोकेशनचा फोटो दाखवला. तो फोटो बघताच त्याच्या अंगावर सर्रकन काटा आला. तो फोटो त्याच वाड्याचा होता, जो वाडा गेली अनेक वर्ष त्याला रोज स्वप्नामध्ये दिसत होता. सर, कुठे आहे जागा ही? त्यावर तो व्यक्ती म्हणाला, कोकणामध्ये. का? नाही, काही नाही. एवढं बोलून तो तिथून निघून गेला. आपल्या डेस्कवर जाऊन त्याने गटागटा 2 ग्लास पाणी पिले आणि डोक्याला हात लावून तो तिथेच बसला होता. तेवढ्यात प्रिया तिथे आली. काय झालं? टेन्शनमध्ये दिसतोयस? त्यावर तो म्हणाला, टेन्शनची तर गोष्ट आहे यार. तुला नेहमी सांगायचो ना की माझ्या स्वप्नामध्ये मला एक वाडा दिसतो. जो व्यक्ती आत्ता बाहेर भांडण करत होता, त्याने लोकेशनचे फोटो जेव्हा मला दाखवले त्यात तोच वाडा आहे. काय? प्रिया म्हणाली, हो, त्यामुळेच तर. मला काय वाटतं, तू त्या ठिकाणी जायला पाहिजे. निदान तुझ्या मनातल्या ज्या काही कुशंका शंका असतील त्या तरी दूर होतील. एकदा प्रयत्न करून बघ. असं कर, आपल्या ट्रिपसोबत आपल्या ऑफिसचा कोणी ना कोणी व्यक्ती जात असतो, तर यावेळी त्या व्यक्तीच्या जागी तू तिथे का नाही जात? किती दिवसांची ट्रिप आहे? 2 दिवसांची. तर मग असं कर, तूच जा त्या ट्रिपसोबत आणि 2 दिवसांनी परत ये. का कोण जाणे, मला असं वाटतंय तिथे जाऊन आल्यावर तुझे सर्व प्रश्न सुटतील. प्रियाचे बोलणे त्याला पटले होते आणि तो सुद्धा त्या ठिकाणी जाण्याचा विचार करू लागला. त्याने तसं त्याच्या मॅनेजरलाही बोललं. त्यावर त्याचा मॅनेजरसुद्धा हसत हसत तयार झाला. साधारण 8 दिवसानंतर ट्रिपचा प्लॅन बनला आणि त्या दिवशी ते निघणार होते. सकाळी सकाळी प्रिया त्याला भेटायला आली. हे बघ, तू आज जातोयस, स्वतःची काळजी घे आणि मनामध्ये काहीही वेगळे विचार आणू नकोस. हे फक्त आपण तुझ्या स्वप्नाचा जो प्रॉब्लेम सुरू आहे तो सोडवण्यासाठी तीच जातोय, ठीक आहे? त्यावर तो म्हणाला, हो ग, माहिती आहे मला. तिला मिठीत घेत लव यू म्हणत तो तिथून निघाला आणि ऑफिसमध्ये येऊन पोहोचला. ऑफिसमध्ये ती फॅमिली आधीच येऊन बसली होती. त्याला पाहताच तो गृहस्थ म्हणाला, धन्यवाद सर, त्या दिवशी तुम्ही होतात म्हणून जमलं, नाहीतर हे लोक काय आमचं ऐकत नव्हते. त्यावर तो म्हणाला, हरकत नाही, ते माझं कामच आहे. त्यावर तो व्यक्ती पुन्हा म्हणाला, आमच्यासोबत ट्रिपला तुम्हीच येत आहे म्हणे. ते ऐकून तर मला अजूनच बरं वाटलं. त्यावर तो सुद्धा फक्त स्मित हास्य करत आपल्या कॅबिनमध्ये चालला गेला. थोडंफार राहिलेलं काम त्यांनी निपटवलं आणि तो ह्या सर्वांसोबत जायला निघाला. सकाळचे 11:30 झाले होते आणि यांचा प्रवास सुरू झाला. शहराची वर्दळ मागे टाकत ते आता कोकणाची कौलारू घरे आणि झाडे झुडपे यामध्ये शिरले होते. अशा प्रकारे ते कोकणामध्ये आले आणि तिथलं निसर्गरम्य वातावरण पाहून तो जरा खुश झाला की बरं आहे, निदान ऑफिसच्या आणि शहराच्या गर्दीपासून तरी आपण दूर आहोत. अजून साधारण 2 तास प्रवास केल्यानंतर ते त्या वाड्यासमोर येऊन पोहोचले. आता संध्याकाळ झाली होती आणि डिसेंबर महिना असल्यामुळे चांगलीच थंडी पडलेली होती. त्यातल्या त्यात कोकणामध्ये हिरवीगर्द झाडे असल्यामुळे थंडी अधिकच जाणवत होती. दूरवर कुठेतरी भुंकणारे कुत्रे, किर्र किर्र आवाज करणारे रातकिडे आणि धुतकार करणारे घुबडं, त्याला त्याच्या स्वप्नामध्ये घडणाऱ्या सर्व घटना जणू डोळ्यासमोर दिसत होत्या. आणि आता तो त्या वाड्यासमोर उभा होता. अचानक दूरवर त्यांना कुठेतरी विजेचा कडकडाट जाणवला. बापरे,
पाऊस पडतो की काय? त्यांच्यातलाच एक जण म्हणाला. पण त्यांना काय माहीत होतं, वीज जी पडणार होती ती आज इथेच पडणार होती. तो वाड्याच्या दरवाजाजवळ आला आणि जसा त्याने वाड्याच्या दरवाजाला स्पर्श केला तसं त्याला डोळ्यासमोर अचानक खूप साऱ्या चित्रफिती एकसाथ निघून गेल्यासारखं वाटलं. जणू तो त्याच्या आयुष्याचा फ्लॅशबॅक बघत होता. त्याच्या मागे असलेला एक व्यक्ती त्याला म्हणाला, काय झालं साहेब, इथे का थांबलात? चला की आतमध्ये. त्यावर तो म्हणाला, हो हो जातोय. तसा तो आत गेला आणि आत त्याने जे पाहिले ते बघून त्याच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. त्याने पाहिले की समोर पडवीत तोच झोपाळा होता. आपल्याला रोज पडणारे स्वप्न सत्यात उतरत आहे असंच त्याला वाटत होतं. आणि तेवढ्यात एक थंडगार हाताचा स्पर्श त्याच्या खांद्यावर झाला. तो एकदम डचकून मागे पाहिले तर तोच व्यक्ती होता. तो म्हणाला, चला साहेब, तुमच्या रूमचं आणि वगैरे तुम्हाला दाखवून देतो. त्यावर तो आत गेला. त्याला त्याची रूम दाखवली. तसा तो रूममध्ये जात बॅग ठेवली आणि तिथे असलेल्या बाजेवर त्याने अंग टाकले. तो प्रवासामुळे खूप दमलेला होता, त्यामुळे त्याला लगेच झोप लागली. साधारण 15 मिनटं झाले असतील. तेवढ्यात त्याच्या स्वप्नामध्येच त्याला कोणीतरी आवाज देत आहे असं त्याला जाणवू लागलं. जनार्दन जनार्दन जनार्दन. तसा तो डचकून उठला आणि इकडे तिकडे पाहू लागला. कपाळावरचा टपटप वाहणारा घाम त्याने रुमालाने पुसला. पुन्हा स्वप्न. जे वाईट स्वप्न एवढ्या वर्षापासून तो फक्त झोपलेला असताना बघत होता, तो आज जिवंतपणी आणि जागेपणी ते अनुभवत होता. काही वेळाने त्या सर्व लोकांपैकी एक जण त्याला त्याच्या रूममध्ये बोलवायला आला. जेवण वगैरे बाहेर वाढून ठेवले होते. तसा तो जेवण वगैरे करून पुन्हा रूममध्ये आला आणि झोपी गेला. त्या रात्री पुन्हा त्याला कसलेही स्वप्न पडले नाही. सकाळ झाली आणि गावामध्ये फेरफटका मारण्यासाठी तो बाहेर पडला. तो गावामध्ये फिरत असतानाच एका व्यक्तीने त्याला आवाज दिला, जनार्दन. तसं त्याने मागे वळून पाहिलं. कोण? त्यावर तो व्यक्ती म्हणाला, ओळखलं नाही मला? अरे मी शंभू काका. कोण शंभू काका? आणि मी या गावातच पहिल्यांदा आलो आहे. तुम्ही मला माझ्या नावाने कसं ओळखता? त्यावर तो म्हणाला, पहिल्यांदा? बाळा सुमारे 10 वर्षाचा होतास तोपर्यंत तू इथे राहिलेला आहेस. काय? त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. हो, हा जो वाडा आहे हा तुमचाच तर वाडा आहे. इथे तू पूर्ण लहानपण घालवलेस तुझं आणि तू आम्हाला ओळखत नाहीस? त्याला काहीच समजत नव्हते. नंतर ते काका त्याला त्यांच्या घरी घेऊन गेले. चहा वगैरे घेत त्यांनी त्याला सर्व हकीकत सांगायला सुरुवात केली. तुझा जेव्हा जन्म झाला होता तेव्हा या गावामध्ये एक बाई राहायची. ती बाई काळा जादू, तंत्रमंत्र वगैरे विद्या अवगत करून सैतानाला पूजायची. परंतु सैतानाची पूजा करत असताना दर अमावस्येला तिला नरबळी द्यावा लागायचा. हा नरबळी नवजात शिशूंचा असायचा. तुझा जेव्हा जन्म झाला होता तेव्हा तुझ्या आईवडिलांना पण खूप जास्त भीती वाटत होती. एक दिवशी तुझ्या घरात सर्व झोपलेले असताना त्या बाईने तुझ्या घरात प्रवेश केला आणि ती तुला चोरून घेऊन जाऊ लागली. तेवढ्यात तुमच्या घरामध्ये असणाऱ्या एका नोकराने तिला पाहिले आणि अडवले. त्यावर तिने चाकूचा वार करत त्याला बाजूला सारले आणि तिथून ती पळून जाऊ लागली. ती पळत असताना गावातल्या काही लोकांनी तिला पाहिले आणि तिच्या कड्यावर तू होता हेही पाहिले. तेव्हा सर्वांनी तिला पकडले आणि तिला इथल्याच एका मोठ्या वडाच्या झाडाला बांधून जाळून टाकले. शंभू जे काही बोलत होता ते खूपच भयानक होतं आणि माझ्या कल्पनेच्या पलीकडचं होतं. त्यावर मी त्याला विचारले, माझ्या आईबाबांचा मृत्यू कसा झाला ते माहिती का तुम्हाला? त्यावर तो म्हणाला, तुझ्या आईबाबांचा अपघाती मृत्यू झाला असंच तुला सर्वांनी सांगितलं असेल ना? त्यावर तो हो म्हणाला. बरोबर आहे. जगाच्या नजरेमध्ये जरी तो अपघात होता तरी मला माहीत आहे हे तिचंच काम आहे. तिनेच तो अपघात घडवून आणला आहे आणि तुझ्या आईवडिलांना संपवलं आहे. पण तुम्हीच तर आत्ता म्हणाले की तिला जाळून टाकलं होतं गावातल्या लोकांनी, मग हे कसं शक्य आहे? त्यावर तो म्हणाला, ती सैतानाची पूजक होती आणि सैतानाचे पूजक मेल्यानंतर इतक्या लवकर
हे जग सोडत नाहीत. ती हडळ होऊन आजही या गावात फिरते. कित्येक लोकांनी तिला आजही फिरताना पाहिलं आहे. त्यांचं ते सर्व बोलणं ऐकून जनार्दन चांगलाच घाबरला होता. तो म्हणाला, तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. मी लहान असताना मला असे भयानक स्वप्न पडायचे की मी या वाड्याच्या गेटमध्ये एंटर करतोय आणि आतमध्ये आल्यानंतर कोणीतरी आपले सुळ्यासारखे दात माझ्या गळ्यात रुतवलेत आणि मी जोरात किंकाळतो. अशी स्वप्न मला नेहमी पडते. ते स्वप्न पडताच मी जागा होतो. याचं काय कारण असेल? त्यावर शंभू म्हणाला, तीच तुला बोलावते आणि बहुतेक तीच तुला बोलावं तिथपर्यंत घेऊन आली आहे. तू खूप मोठी चूक केली आहेस या गावात येऊन. तू इथे यायलाच नको होतं. परंतु मला जे स्वप्न पडायचं त्याच स्वप्नातला वाडा त्या व्यक्तीने मला फोटोमध्ये दाखवला. त्यामुळेच मी इथपर्यंत आलो आहे. बहुतेक हा पण तिचाच डाव होता. तुझं वय किती आहे आता? त्यावर जनार्दन म्हणाला, 25 वर्ष. ज्याची मला भीती होती तेच झालं. शेवटी ती तुला या गावामध्ये घेऊनच आली. आता बहुतेक तिला तुझा बळी द्यायचा आहे. परंतु तुम्ही म्हणाले होते की ती फक्त लहान मुलांचा बळी द्यायची. हो, बरोबर आहे. परंतु तिच्या हातून सुटलेले भक्ष जर तिने परत बळी दिले तर ती पुन्हा जिवंत होऊ शकते. शेवटचा बळी ती तुझाच घेणार होती आणि तू तिथून निसटून गेलास. त्यामुळे आता तिला पुन्हा तुझाच बळी द्यायचा आहे. तुझा बळी दिल्यावर कदाचित ती पुन्हा जिवंत होऊ शकते. त्याचे ते बोलणे ऐकून मी पार हादरून गेलो होतो आणि मला हेही जाणवलं की मला आता पुन्हा त्याच वाड्यामध्ये जायचं आहे. त्याने शंभूला विचारले, शंभू काका, काही आयडिया आहे का की आपल्या गावामध्ये असा कोणी मांत्रिक किंवा कोणी असेल जो यासंबंधी माझी मदत करू शकेल? त्यावर ते म्हणाले, भैरव. फक्त भैरव तुला या तावडीतून वाचवू शकतो. भैरव? कोण आहेत ते आणि कुठे भेटतील? भैरव गावाच्या बाहेर डोंगराजवळ राहतो. तो गेली कित्येक वर्ष गावातही आलेला नाही आहे. अथांग साधना आणि तपस्या करून त्याने सुद्धा बऱ्याच शक्ती अवगत केल्या आहेत. कदाचित तो तुला या संकटातून सोडवू शकतो. शंभूचे ते बोलणे ऐकून मला थोडंसं बरं वाटलं. मी शंभूचे आभार मानत तिथून डोंगराच्या कडेला जायला निघालो जिथे मला भैरव भेटणार होता.